प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बेभरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस ह्या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले. तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटावरवी ह्या दुयेतींच्या जिवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली. भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीवरवी खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा. आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता. देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता. आयज तुमकां मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले. कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाढत आसा. अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचे. कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशें डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचें? कॅन्सर दुयेतीविषयी कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्दतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? ह्या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रश्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो. ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचे थारचे ना. डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या महत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सरा कडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटलें. ह्या दुयेसा बद्दल खूपशे गैरसमजे आसात, पूण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता. तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता. तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. इष्टानो, ह्या कार्यावळी वरवीं जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरांकडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता. एके भशेन हे आमचे सगळ्यांचे सामाजिक कर्तव्य. तेन्ना लक्ष दियात आणि ऐकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. पृथ्वीवरील लोकसंख्या 7 अब्ज. मानवी शरीरामध्ये 70,000 अब्ज पेशी. प्रत्येक पेशीमध्ये डीएनएचं वास्तव्य असतं. जेव्हा डीएनएला धोका पोहोचतो तेव्हा पेशींची बेसुमार वाढ होते, जी कॅन्सर या भयानक आजाराला जन्म घालते. 200 प्रकारचे विविध कॅन्सर जीवनाच्या कोणत्याही टप्प्यात उद्भवू शकतात आणि अकाली मृत्यू संभवतो. दरवर्षी साधारणपणे 1.5 कोटी कॅन्सरचे नवीन रुग्ण आढळतात. शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या रुग्ण कोलमडून जातात. पण मॉडर्न होमिओपॅथी एक सर्वश्रेष्ठ उपचार पद्धती जी कॅन्सरला यशस्वीपणे नियंत्रित करते, कॅन्सरच्या विळख्यातून सोडवते. ते कसे पाहूया आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये. मॉडर्न होमिओपॅथी, सुरक्षा जीवनाची. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटच्या सहाय्यानं आनंदी आयुष्य जगताना अनेक रुग्ण आपल्याला आज दिसत आहेत. दुर्धर आजारांवर मात करून सही सलामतरित्या बचावलेले अनेक रुग्ण एक नॉर्मल लाईफ जगताना दिसत आहेत. आणि हे सगळं शक्य आहे ते मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. आपण गेले अनेक भाग, किडनी फेल्युअर असो किंवा लिव्हर सिरोसिस असो, अशा अनेक दुर्धर आजार आणि त्यावर मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे प्रभावीपणे काम करते या सगळ्यावरती चर्चा करत आलोय, मार्गदर्शन घेत आलोय. परंतु आजपासून आपण सुरुवात करणार आहोत कॅन्सर या महाभयंकर रोगाला आणि मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे कॅन्सरवरती सहजरित्या मात करताना दिसते या सगळ्यावरती आपण चर्चा करणार आहोत आणि मार्गदर्शनही करून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, तुमचं कार्यक्रमात स्वागत. नमस्कार सर. जसं मी म्हटलं तसं की आपण कॅन्सर हा खरोखर महाभयंकर रोग म्हणतोय आपण आणि त्याचं चित्रच तसं दिसतंय. तर त्याविषयी मला तुमच्याशी बोलायचं आहे. आपण लिव्हर सिरोसिसबद्दल बोललोय, आपण किडनी फेल्युअरबद्दल बोललोय. तेही असेच दुर्धर आजार आहेत आणि त्याच्यावरती आपण यशस्वीरित्या मात केलेली आहे. मॉडर्न होमिओपॅथी खूप छान काम करते आणि अनेक रुग्ण आज एवढं छान आयुष्य जगतात. कॅन्सर म्हटलं की रुग्णांच्या अक्षरशः धस्स होतं छातीमध्ये, कारण तो आजारच तसा आहे की एकदा तुम्ही या वाटेला लागलात की परत येण्याची जी आशा असते ती कुठेतरी रुग्णांनी सोडलेली असते. कॅन्सर म्हणजे पेशींची होणारी अनिर्बंध आणि अनियंत्रित वाढ. जनरली किंवा नॉर्मली शरीरामध्ये ज्या पेशी निर्माण होतात त्या नष्ट पण होतात आणि ती परत निर्माण होतात. कॅन्सरच्या पेशी या अनिर्बंध वाढतात शरीराच्या कुठल्याही अवयवामध्ये असू देत आणि म्हणून त्याला कॅन्सर म्हटलं जाते.
आणि त्याच्यामुळे मग पेशंट मृत्यूकडे जातो. हो. म्हणून त्याला कॅन्सर असं म्हटलं जातं किंवा कॅन्सरची थोडक्यात ही व्याख्या आपल्याला सांगता येईल. नक्कीच. आपण जसं तुम्ही म्हणालात की अनिर्बंध वाढ होत असते, त्याच्यामध्ये कॅन्सरमध्ये डीएनएलाही धक्का पोहोचण्याची एक शक्यता असते, त्याविषयी काय सांगाल? हां, डीएनएमध्ये ज्यावेळेला धक्का पोचला जातो त्यावेळेला डीएनए नॉर्मली फंक्शन न करता ॲबनॉर्मली बिहेवियर करायला लागतो आणि त्याच्या परिणामांतर्गत पेशींची अनियंत्रित आणि अनिर्बंध अशी वाढ होऊ लागते. म्हणून असं म्हटलं जातं की डीएनएला धक्का पोचला जातो. बरं, पण त्याचे जे काही परिणाम आहेत ते आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये दिसायला लागतात, बॉडीवरती दिसायला लागतात. जसं आपण म्हटलं जसं की कॅन्सर हा कुठल्याही अवयवामध्ये होऊ शकतो, कारण पेशींची अनिर्बंध वाढ ही शरीरामध्ये कुठेही होऊ शकते, कोणत्याही अवयवामध्ये. बरोबर. तर त्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला विचारायचं आहे की आत्ता जे आपण प्रमाण बघतो ते सगळ्यात जास्त प्रमाण साधारण कुठल्या कॅन्सरच्या ह्याच्यामध्ये दिसून येतं, किंवा भारतामध्ये जर का विचार केला तर साधारण कुठल्या प्रकारचं कॅन्सरचं प्रमाण आहे ते सगळ्यात जास्त वाढताना दिसतंय? हां, आता भारतामध्ये जर विचार केला तर तोंडाच्या कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे, बरं, अन्ननलिकेच्या कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे, बरं, लिव्हरच्या कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे. आणि पाश्चात्य देशांत जर विचार केला, एस्पेशली युरोप आणि अमेरिकेमध्ये, तिथं जे गॅस्ट्रोइंटेस्टिनल कॅन्सर जे आहेत, जठराचा कॅन्सर, रेक्टमचा कॅन्सर, संडाच्या जागेचा कॅन्सर किंवा आंतरड्याचं कॅन्सर, त्याचं प्रमाण तिकडे जास्त दिसतंय. बरं, पण आपण जसं म्हटलं की हे विविध अवयवांना हे कॅन्सर होत असतात, तर मला साधारण तुम्हाला विचारायचं आहे की आता कुठलाही अवयव असेल तिथे तुम्हाला ही वाढ दिसते, परंतु त्याची जी लक्षणं आहेत त्याची सुरुवात जी आहे ती साधारण कशा प्रकारे होते आणि त्याप्रमाणे म्हणजे पेशंट्सचा अवेअरनेस या दृष्टिकोनातून आपण काय सांगू शकतो? कॅन्सरची जी लक्षणं आहेत ती फेक सिम्पटम बऱ्याच वेळेला असतात. म्हणजे समजा ज्या अवयवाला कॅन्सर झालेला आहे त्या अवयवानुसार त्याची लक्षणं दिसायला लागतात. जसं आपण पाठीमागे सुद्धा कॅन्सरचा एक भाग केलेला आहे, त्यामध्ये पण आपण या विषयावर बोललोय. नक्कीच. की समजा स्वरयंत्राचा कॅन्सर आहे तर रुग्णाला सुरुवातीला वारंवार घसा बसणं, आवाजामध्ये बदल घडणं, गिळताना त्रास होणं अशी लक्षणं दिसतील. समजा जर अन्ननलिकेचा कॅन्सर असेल म्हणजे इसोफेजियल कॅन्सर असेल तर गिळताना म्हणजे त्याला डिस्पेजिया असं म्हटलं जातं, डिस्पेजिया फॉर सॉलिड फूड्स, म्हणजे जे जड अन्न आहे ते खाताना गिळायला त्रास होणं, नंतरच्या अवस्थेमध्ये पाणी पिताना सुद्धा त्रास होणं. समजा जठराचा कॅन्सर असेल तर उलट्या होणं, बर्निंग इन इपिगॅस्ट्रिक रिजन, सिव्हिअर पेन्स म्हणजे खूप वेदना निर्माण होणं इपिगॅस्ट्रिक रिजन मध्ये. लिव्हरचा कॅन्सर असेल तर पोटाचा जो उजवा भाग आहे, उजवीकडचा भाग आहे बिंबीजवळचा, तिथं वेदना निर्माण होणं, पोट गच्च होणं. संडाच्या जागेचा जर कॅन्सर असेल तर संडासला वारंवार 15-20 वेळा दिवसातून होणं, संडासमधून रक्त पडणं. किंवा स्त्रियांचे कॅन्सर जे काय आहे, समजा ब्रेस्ट कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सरमध्ये ब्रेस्टमध्ये गाठ, सुरुवातीला फक्त गाठच जाणवते ब्रेस्टमध्ये, मग नंतर तिथं जास्त सूज वाढू शकते. जर स्त्रियांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर असेल तर म्हणजे रजोनिवृत्तीनंतर वारंवार रक्तस्राव होणं, अंगावरून पांढरं जाणं, अशा प्रकारची लक्षणं म्हणजे ज्या अवयवाला कॅन्सर आहे त्या अवयवाची संबंधित लक्षणं दिसू शकतात. आणि बऱ्याच वेळेला एक कॉमन लक्षण आहे, कॅन्सरची गाठ जर पुरेशी वाढली तर होणाऱ्या वेदना. म्हणजे नॉर्मल चांगला जो भाग आहे त्या भागाला ज्यावेळेला ते कंप्रेस करेल, दाबून टाकेल, त्यावेळेला वेदना सुरू होतात. ही गोष्ट त्यावेळेला होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून मला हेही तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की ही लक्षणं त्याच्यावरती आपण लक्ष कसं केंद्रित करायचं, किंवा त्या दृष्टिकोनातनं काही चाचण्या असतील तर त्या दृष्टिकोनातूनही मला तुमच्याशी चर्चा करायची आहे. मी जसं म्हटलं तसं हा विषय खूप मोठा आहे, आपण जस्ट सुरुवात करतोय, या सगळ्याविषयी आपण ही चर्चा सुरू ठेवणार आहोत. परंतु आरोग्याचं मॉडर्न युग इथे वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा: 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा: दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे
आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न योग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण कॅन्सर या विषयावरती बोलतोय आणि आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजयकुमार माने सर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण जसं म्हटलं की कॅन्सरविषयी आपण बोलतोय आणि त्या दृष्टिकोनातनं आपण त्याची जी लक्षणं आहेत तीही बघितलेली आहेत. तर त्या दृष्टिकोनातनं मला तुम्हाला विचारायचं आहे, अशा प्रकारे पॅथॉलॉजिकल किंवा इतर कुठल्या चाचण्या असतात ज्या करून आपल्याला त्याचं डायग्नोसिस जे आहे ते परफेक्ट मिळू शकतं? सिम्पटम जरी वेग असले तरी काही मी सांगितलं स्पेसिफिक सिम्पटम पण असतात अवयवानुसार, ज्याची मगाशी आपण चर्चा केली. एक महत्वाचा सिम्पटम अजून एक आहे सांगायचा की वेट लॉस एक होतोय कॅन्सरमध्ये. ज्यावेळी कॅन्सर वाढतो त्यावेळी रुग्णांना अनएक्सप्लेन्ड वेट लॉस, म्हणजे त्या वेट लॉसचं कारण कळत नाही असं एक दिसून येतो. मग ज्या वेळेला शंका वाटेल, समजा आता आपण एक लंग कॅन्सरचं उदाहरण घेऊ. फुफ्फुसाच्या कॅन्सरमध्ये काय होतंय, रुग्णाला खोकला येणं, आजार जास्त वाढल्यानंतर दम लागणं आणि बडक्यांमधनं रक्त पडणं, म्हणजे एक्सपेक्टोरेशन जे आहे ते ब्लडी एक्सपेक्टोरेशन येणं, त्याला ही ज्यावेळी लक्षणं दिसतील त्यावेळेला त्याला स्पेसिफिक चाचणी म्हणजे काय करायला लागते, सीटी स्कॅन. सीटी स्कॅन मध्ये आपल्याला काय कळून येते की गाठ आहे का, मग फुफ्फुसामध्ये आहे की नेमकी कुठं आहे. आणि मग दुसरी चाचणी म्हणजे त्याची बायोप्सी. तर बायोप्सी मध्ये आपल्याला त्या कॅन्सरचा टाईप कळून येतो. ह्या दोन चाचण्या प्रामुख्याने महत्वाच्या आहेत. जसं आपण चाचण्यांबद्दल बोललो किंवा तुम्ही म्हटलात की लंग कॅन्सरचं आपण एक उदाहरण घेतलं किंवा वेट लॉस जसं तुम्ही सांगितलं, तर त्या दृष्टिकोनातनं अशा अनेक गोष्टी असतात की तिथे आपल्याला एक्झॅक्टली कळत नाही की नेमकं आपण कुठल्या रोगापर्यंत पोहोचतोय. जसं तुम्ही लंग कॅन्सरचं म्हणालात, जसं की आपण तोंडाचं जर का घेतलं तर बऱ्याच वेळेला साधारण नुसतं म्हणजे टॉन्सिल्सचा प्रॉब्लेम झाला असेल किंवा जनरल आपला घसा प्रॉब्लेमॅटिक असेल तरी सुद्धा वारंवार या गोष्टी होत राहतात किंवा बऱ्याच वेळेला हल्ली आपण त्याला व्हायरल असं एक साधारण जनरल नाव देऊ टाकतो. तर मग अशा वेळेला या रुग्णांनी कशा प्रकारे त्याच्याकडे बघायला पाहिजे? कारण आज जसं आपण म्हटलं की महिलांना आपण ब्रेस्ट अवेअरनेस म्हणजे ब्रेस्ट कॅन्सरच्या अवेअरनेस विषयी बऱ्याच गोष्टी घडताना दिसतात, परंतु सामान्य रुग्ण अशी छोटी मोठी गाठ आली किंवा हे आली तर त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय सांगाल? ही लक्षणं जर अशा प्रकारची असतील, गंभीर असतील आणि सातत्यानं असतील तर एक महत्वाची गोष्ट की लक्षणं ही सातत्यानं पाहिजे. एखाद्या आजाराचे लक्षण जर सातत्याने दिसत असतील, समजा खोकला असेल, अनएक्सप्लेन्ड आहे आणि खूप 2 महिने, महिना 2 महिने खोकला आहे, तर मग त्याच्यावर संशयानं बघायला पाहिजे. समजा उलट्या होत असतील आणि उलट्यांमधनं रक्त पडत असेल तर संशयानं बघायला पाहिजे आणि मग तद अनुषंगिक त्याच्या तपासण्या करून घ्यायला पाहिजे. नक्कीच. जसं आपण गाठींचा आता विषय काढला तर त्या दृष्टिकोनातनं गाठ बऱ्याच वेळेला कुठल्या, आता सपोज हातावर आली किंवा कुठल्याही पायावरती आली तर अशा वेळेला प्रत्येक वेळेला ती कॅन्सरस गाठ असतेच असं नाही. तर मग अशा वेळेला रुग्णांनी कशा प्रकारे त्याच्याकडे बघितलं पाहिजे? जर स्किनचा गाठी आहेत आणि स्किनला जर त्याचा डिस्कलरेशन झालंय, रंग बदलतोय, मग त्याकडे संशयानं म्हणजे जे क्वालिफाईड डॉक्टर आहेत ते काय बघतील की बाबा याला मेलानोमा नावाचा कॅन्सर तर नसेल. किंवा जर हाडावर गाठ आहे, समजा पायाच्या हाडावर गाठ आहे आणि गाठ मोठी होते, तिथं वेदना होतात आणि पाठीमागे हिस्ट्री आहे की तो पेशंट किंवा रुग्ण पडलेला आहे, त्याला मार लागलेला आहे, तर मग आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे की तो सार्कोमा म्हणजे बोन कॅन्सर तर नाही, ऑस्टिओसार्कोमा. तर मग आहे की नाही बघा, आपल्याला आपण एकदा संशय आला आपल्याला की असा आजार असू शकतो, मग आपण त्या अनुषंगाने तपासण्या करायला पाहिजेत. मग तपासण्यामध्ये MRI किंवा सिटी स्कॅन आणि बायोप्सी. बायोप्सी वरून मोस्ट ऑफ द टाइम आपल्याला कळतं की त्याला कॅन्सर आहे, म्हणजे जो ट्युमर, जी गाठ कॅन्सरस आहे की नॉन कॅन्सरस आहे हे बायोप्सीमुळे कन्फर्म होते. नक्की. मला तुम्हाला याच्या पुढे जाऊन विचारायचं आहे की बऱ्याच वेळेला अनुवंशिकता हा जो भाग आहे तो या स्पेसिफिकली आजारामध्ये किंवा रोगामध्ये हा कितपत त्याचा रोल जो आहे तो दिसून येतो? कॅन्सरच्या बाबतीत काही कॅन्सर हे अनुवंशिक आहेत, हे सत्य आहे. जर हिस्ट्री तशी असेल, समजा त्या रुग्णाचे आई किंवा वडील किंवा आजोबा यांना तशाच प्रकारची लक्षणं आणि तशाच प्रकारचा जर कॅन्सर असेल आणि तीच लक्षणं आणि तशाच प्रकारचा कॅन्सर जर त्या रुग्णामध्ये दिसत असेल तर आपण त्याला म्हणू शकतो की यांना हा अनुवंशिक कारणांमुळे झालेला कॅन्सर आहे. आता पुढे जाऊन मला तुम्हाला म्हणायचं आहे की आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या दुर्धर आजारांवरती मात करतोय. कॅन्सरवरती आपलं संशोधन आता झालेलं आहे पूर्ण आणि आपल्याला ते रिझल्ट्सही दिसत आहेत. तर त्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला विचारायचं आहे की मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे काम करते आणि कसे रिझल्ट्स तुम्हाला मिळाले? जसं कॅन्सर निर्माण होतो, होमिओपॅथीचं एक तत्व आहे की काट्यानं काटा काढणं. बरोबर.
कॅन्सरच्या बद्दल जगभर वेगवेगळं संशोधन चालू आहे. हो. तसंच मी गेले 20 वर्ष कॅन्सरवर रिसर्च करतोय बर. आणि माझ्या लक्षात आलं की होमिओपॅथीनं कॅन्सर बरा होऊ शकतो बर. आणि तो नॅचरली जास्त चांगल्या प्रकारे बर. रुग्णाला कमीत कमी त्रास होऊन म्हणजे खरं म्हटलं तर काही त्रासच नाही अच्छा. अशा प्रकारे आपल्याकडे कॅन्सर बरा होतो. बर. कारण आमची जी ट्रीटमेंट आहे ही ओपीडी बेसिस ट्रीटमेंट आहे. रुग्णाला त्यासाठी ऍडमिट करावं लागत नाही. दुसरी गोष्ट की इंजेक्शनची सुई सुद्धा अंगाला टोचून घ्यावं लागत नाही. बर. म्हणजे कॅन्सरवर कन्व्हेन्शनल उपचार पद्धती जी आहे त्या कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये केमोथेरपी आहे आणि जे वेदनादायक आहे, जास्त खर्चिक आहे आणि दुसरं गोष्ट म्हणजे पेशंटला त्याचे साईड इफेक्ट होतात. नक्कीच. होमिओपॅथिक उपचार पद्धतीमध्ये पोटेंटाइज्ड मेडिसिन असल्यामुळं रुग्णाला त्याचे साईड इफेक्ट्स होत नाहीत. बर. आणि ज्या प्रकारे गाठ वाढलेली आहे तसंच कमी येताना आपण तर आता आता जो नवीन आपली सिरीज आता ही चालू होते यामध्ये आपण पेशंटचे रिपोर्ट्स पण बघणार आहोत बर. की उपचाराच्या आधी, उपचारादरम्यान आणि उपचारानंतर कशा प्रकारे त्या कॅन्सरच्या गाठी कमी होत गेल्या, बर. आणखी पेशंटला आराम कसा मिळत गेला हे आपण विथ रिपोर्ट्स आता बघणार आहोत. बर. त्याच्यावरून काय सिद्ध होतंय की कॅन्सर होमिओपॅथीनं नॅचरली नैसर्गिकरित्या रुग्णाला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता हा बरा होतो. अत्यंत वेदना आणि भरपूर खर्च हे सगळं करून सुद्धा प्रत्येक वेळेला पदरात यश मिळतच असं नाही, परंतु मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं आपण हा कॅन्सर जो आहे तो पूर्णपणे बरा करू शकतो. या सगळ्या विषयी मला तुमच्याशी आणखीन चर्चा करायची, आणखीन मार्गदर्शन करून घ्यायचं आहे, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न योग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण कॅन्सरविषयी चर्चा करतोय. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं आपण बघितलं की आपण संपूर्ण कॅन्सर काय आहे नेमकं ते जाणून घेतोय. मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये कशा प्रकारे ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्याविषयी आपण चर्चा करतोय. आपण सिम्पटम्स बघितलेली आहेत, कारण कशा प्रकारे त्याच्या चाचण्या करायच्या तेही बघितलेलं आहे. कारणं जी आहेत त्याविषयी मला थोडंसं तुम्हाला विचारायचं आहे की आपण बरेच, जसं तुम्ही म्हणालात तसं की शरीरातल्या कुठल्याही अवयवामध्ये कॅन्सरस गाठ येऊ शकते आणि कॅन्सर होऊ शकतो. तर त्या दृष्टिकोनातनं कारणं जी आहेत नेमकी ती कुठली असू शकतात जेणेकरून हा आजार आपल्याला होतो? प्रमुख कारण एक आहे व्यसनाधीनता. बरं. जगामध्ये सगळ्यात कॅन्सरचं कॉमन कारण आहे ते म्हणजे तंबाखू. बरं. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ जे आहेत. तर भारतामध्ये लोकांना तंबाखू च्युईंग म्हणजे तोंडात ठेवायची तंबाखू सवय असते, तर तोंडाचा कॅन्सर त्यामुळे होतो. तंबाखू एक कारण आहे. स्मोकिंगमुळे लंगचा कॅन्सर होतो. बरोबर. किंवा पोल्युशन जे आहे, पोल्युशनमुळे कारण होऊ शकतो. काही गोष्टी म्हणजे ॲस्बेस्टॉस आहे, ॲस्बेस्टॉसमुळे सुद्धा लंग कॅन्सर होऊ शकतो. बरोबर. किंवा समजा कोळशाच्या खाणीमध्ये लोक कामगार काम करत असतील, त्याची जी धूळ उडते त्याच्यामुळे फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो. तर अशी वेगवेगळी कारणं आहेत. काही वेळेला बघितलं आपण अनुवंशिकता पण एक कारण आहे. स्त्रियांमध्ये जे होणारे कॅन्सर आहेत म्हणजे स्पेशली ब्रेस्ट कॅन्सर म्हणा, गर्भाशयाचा कॅन्सर म्हणा, या कॅन्सरमध्ये कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स ज्या आहेत, ते कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स हे सुद्धा एक कारण आहे की कॅन्सर त्याच्यामुळे होऊ शकतो. नक्कीच. कारणाविषयी आपण बोललो, जसं तुम्ही आता महिलांच्या कॅन्सर विषय काढलाय, तर त्या दृष्टिकोनात मला विचारायचं आहे की आपल्याकडे हे प्रमाण वाढताना दिसतंय आणि बऱ्याच वेळेला आता असं दिसतंय की
कमी वयात म्हणजे यंग एजमध्ये सुद्धा महिलांमध्ये हे प्रमाण जास्त दिसतंय. तर त्या दृष्टिकोनातनं ही जी म्हणजे नेमकं जे बदलतं जे सगळं लाईफस्टाईल आहे म्हणा किंवा फूड म्हणजे जे आपण अन्न घेतो किंवा जसं तुम्ही म्हणालात की व्यसनाधीनता, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरतायत का की जेणेकरून हे प्रमाण आपल्याकडे एवढं झपाट्याने वाढताना दिसतंय? बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. एक लाईफस्टाईल जी आहे ही पण एक प्रमुख कारण आहे. म्हणजे अनहेल्दी लाईफस्टाईल आहे सध्याची शहरांमध्ये जे आपण बघतोय ती अनहेल्दी लाईफस्टाईल आहे. नक्कीच. ताणतणाव हे सुद्धा एक कारण असावं. बरं. दुसरी एक गोष्ट की माझ्या 20 वर्षाच्या प्रॅक्टिसच्या माझ्या अनुभवामुळे मला असं कळालं की वेदनाशामक औषध जी आहेत, नॉन स्टेरॉइडल अँटी इन्फ्लेमेटरी ड्रग्स, NSAIDs, हे पण एक प्रमुख कारण असावं. किंवा अजून एक मी स्वतःच ऑब्झर्वेशन माझं आहे की सर्वायकल कॅन्सर जो आहे स्त्रियांमधला, गर्भाशय मुखाचा कॅन्सर, त्या बऱ्याच स्त्रियांमध्ये पूर्वी अस्थमा होता आणि त्या अस्थमाची ट्रीटमेंट घेत होत्या. मग त्यामधलं रिलेशन शोधायला पाहिजे, त्याच्यावर रिसर्च होणं गरजेची गोष्ट आहे, त्याच्यावर संशोधन व्हायला पाहिजे. आणि नंतर त्यांना उतार वयामध्ये गर्भाशय मुखाचा कॅन्सर दिसून येतो. स्त्रियांमध्ये ज्या महिलांनी लग्न केलेली नाहीत त्या महिलांमध्ये गर्भाशय मुखाचा कॅन्सर आणखी ब्रेस्ट कॅन्सर हे पण दोन्ही नली पॅरा म्हटलं जाते त्या महिलांना, त्याच्यामध्ये ते कॉमन आहे. बऱ्याच वेळेला मल्टिपल प्रेग्नन्सीज असतील किंवा प्रेग्नंट न राहिल्यामुळे पण होऊ शकतं. एक्झॅक्टली. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा हे प्रमाण वाढताना दिसतंय. तर त्या दृष्टिकोनातून स्त्रियांना काही काळजी घेणं म्हणजे शक्य आहे का किंवा त्या दृष्टिकोनात त्या काही काळजी घेऊ शकतात का? त्याविषयी काय सांगाल? आता स्त्रियांना म्हणण्यापेक्षा आपण कॅन्सर रुग्णांना असं म्हणतो, जनरल पब्लिकला की लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, तर व्यसनांपासून लांब राहायला पाहिजे. तंबाखू आणि दारू सारखं जे व्यसन आहे, अल्कोहोल, याच्यापासून लांब राहायला पाहिजे. कॉन्ट्रासेप्टिव्ह पिलचा वापर करायला नसायला पाहिजे किंवा कमीत कमी करायला पाहिजे, म्हणजे त्याला पर्याय दुसरे अवेलेबल आहे. बरोबर. तर किंवा मग आता एक हा सोशल गोष्ट आहे की आता स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये पण अविवाहित राहण्याचं प्रमाण आता दिवसेंदिवस वाढते असं दिसते, किंवा लेट मॅरेजेसचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हे टाळणं हे त्या व्यक्तीच्या हातात आहे किंवा समाजाच्या हातात आहे, या गोष्टी टाळायला पाहिजे. आणखी सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. तर त्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे की होऊच नये म्हणून आपण काय करायला पाहिजे. नक्की. साधारण तुम्ही म्हटलं तसं की एक लाईफस्टाईल जो डिसऑर्डर झालेली आता ही सगळी ती सुद्धा जर का आपण काही प्रमाणात चेंज करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा या दुर्धर आजारापासून आपण वाचू शकतो, निदान आपण प्रयत्न तरी करू शकतो असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही म्हणालात तसं की तुम्ही आता गेले 20 वर्ष या सगळ्यावरती संशोधन करताय, मॉडर्न होमिओपॅथीच्या दृष्टिकोनातून आपण याच्यावरती एवढे चांगले रिझल्ट देतोय. तर तुमची जी ट्रीटमेंट आहे या विषयावरती ती कशा प्रकारे साधारण असते ते आपण प्रेक्षकांना थोडं सांगूया. आपली जी ट्रीटमेंट आहे कॅन्सरवर ही ओपीडी बेसिस ट्रीटमेंट आहे. आमच्याकडे ज्यावेळेला एखादा पेशंट येतो त्यावेळेला पेशंटची शारीरिक आणि मानसिक स्थितीची पूर्ण माहिती करून घेतली जाते, म्हणजे इन डिटेल केस हिस्ट्री म्हटलं जाते त्याला, आणि त्यानुसार प्रत्येक पेशंटला दिली जाणारी ट्रीटमेंट ही तिथे डिसाईड होते. आमच्या क्लिनिक्समध्ये डॉक्टर ते डिसाईड करतात की या पेशंटला हा आजार आहे आणि याला आपण काय ट्रीटमेंट दिली पाहिजे. ते करत असताना पेशंटनं पूर्वी काय ट्रीटमेंट घेतली याचा पण विचार केला जातो. समजा एखादा कॅन्सर आहे आणि पेशंट सुरुवातीला रेडिएशन करून आलाय किंवा केमोथेरपी घेतलेली आहे किंवा सर्जरी केलेली आहे आणि आता दुसऱ्या वेळेला कॅन्सर झाला असेल तर आपण काय करायला पाहिजे याचे, किंवा सुरुवातीलाच पेशंटचं डायग्नोसिस कॅन्सर झालाय आणि तो डायरेक्ट पहिल्यांदा आमच्याकडेच आलेला आहे, तर त्यावेळेला त्याची लाईन ऑफ ऍक्शन काय असायला पाहिजे याचा एक डिसिजन घेतला जातो तिथं, आणि त्यानुसार त्यांना ओपीडी बेसिस ट्रीटमेंट सुचवली जाते. आमच्या ट्रीटमेंटचा विशेष हे आहे की मोस्ट ऑफ द टाइम पेशंटला पहिल्या महिन्यामध्ये आराम दिसतो. म्हणजे अगदी आजाराची सुरुवातीची अवस्था असो किंवा अगदी गंभीररित्या आजारी झालेला आजार असो. आता मी एक उदाहरण सांगू इच्छितो. उत्तर प्रदेशमधले एक पेशंट आमच्याकडे आलेले आहे, ठाण्यामध्ये राहायला पाहिजे त्या. तर त्यांना ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि ब्रेस्ट कॅन्सर होता, त्यांनी MRI म्हणजे ऑपरेशन केलं, त्यानंतर केमोथेरपी घेतली आणि आता आजार पसरलेला, आता हाडांमध्ये आजार गेलेला आहे. तर पेशंट अत्यवस्थ अवस्थेमध्ये होता, पेशंट आमच्याकडे येऊ शकत नव्हता. पेशंटचे नातेवाईक आले, आम्ही ट्रीटमेंट चालू केली. त्यावेळेला पेशंटनी काय सांगितलं की त्यांना इतक्या भयानक वेदना आहेत की पेशंट त्या सहन करू शकत नाही. पेशंटची इच्छा आहे की मरून जावं, म्हणजे पेशंट म्हणतो की मला मृत्यू आला तर बरं होईल. आणि म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल हे ऐकून की आपल्या औषधानंतर पहिल्या महिन्यामध्येच त्यांच्या पेन्स ह्या पूर्णपणाने निघून गेल्या आणि पहिल्या महिन्यामध्ये पेशंट हा बाहेर फिरायला लागला. म्हणजे इतक्या लवकर, म्हणजे जिथं कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीचं फेल्युअर दिसून येतंय तिथं सुद्धा आम्ही पेशंटला अशा प्रकारे आमच्या उपचार पद्धतीमुळे पेशंटला फायदा होतो. असे अनेक पेशंट आपल्याकडे आहेत. बरोबर आहे. जसं तुम्ही म्हणालात तसं की आता या उदाहरणातनं मला एक प्रश्न सुचला की जसं त्यांचा ब्रेस्ट कॅन्सर बरा झालेला होता परंतु तो आजार नंतर दुसरीकडे पसरला होता. कारण कॅन्सरच्या बाबतीत ही शक्यता असते की तुम्ही एखाद्या भागावरती उपचार केलात परंतु तिथला बरा झाला तरी त्या जे हे आहे ते दुसरीकडे पसरतो, म्हणजे तो कॅन्सर वाढत जातो, तो पूर्ण बरा होत नाही. तर मग अशा वेळेलाही आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या साहाय्याने त्याच्यावरतीही मात करू शकतो.
कसं आहे, होमिओपॅथीमध्ये एक थिअरी ऑफ सपरेशन नावाची गोष्ट आहे आणि ही वास्तवामध्ये दिसून येते आपल्याला की एक आजार दाबून टाकला की दुसऱ्या वेळेला ज्यावेळेला आजार निर्माण होईल त्यावेळेला तो त्याच्यापेक्षा जास्त तीव्रतेचा आणि जास्त वेगानं तो पसरत जाईल. जसं ब्रेस्ट कॅन्सरचं ऑपरेशन झालं, ब्रेस्ट काढून टाकला, तिथं समजा केमोथेरपी घेतली असेल किंवा रेडिएशन घेतलं असेल, तर त्या दुसऱ्या वेळेला जेव्हा आजार होईल त्यावेळेला मग तो एक बोन मध्ये जाईल किंवा ब्रेन मध्ये जाईल किंवा फुफ्फुसामध्ये म्हणजे लंग्स मध्ये जाईल. म्हणजे तो एक आजार 10 ठिकाणी त्यावेळेला पसरेल. बरोबर आहे. मग तरी सुद्धा आमची जी ही क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे मॉडर्न होमिओपॅथीची, ह्याच्यामुळे आम्ही तो आजार आटोक्यात आणतो आणि बऱ्याच वेळेला तो बराही करतो. म्हणजे मी खूप हे जबाबदारीने बोलतोय आणि विथ रिपोर्ट की रिपोर्ट्स मध्ये आम्हाला असं दिसून आलेलं आहे की इतका आजार हा पसरलेला होता, आमच्या उपचार पद्धतीनंतर तो इतका कमी आला, आणखी काही कालावधीनंतर तो निघून गेला. आम्ही येणाऱ्या भागामध्ये आपण ते बघू. तसं म्हणालात तसं की आपण याच्यामध्ये दाबून न टाकता, आजार सप्रेस न करता, आजाराच्या मुळाशी जाऊन त्याच्यावरती पूर्णपणे मॉडर्न होमिओपॅथी काम करते आणि कॅन्सर सारख्या या दुर्धर आजारावरती पूर्णपणे मात होमिओपॅथीच्या सहाय्यानं आपण करतोय आणि ते आपण प्रेक्षकांना दाखवणार आहोत. जे रुग्णांचे तुमच्याकडे जे अनुभव आहेत ते आपण पाहणार आहोत, त्यांचे रिपोर्ट्सही पाहणार आहोत. या सगळ्याविषयी मला तुमच्याशी चर्चा करायची आहे. मी म्हटलं तसं हा विषय खूप मोठा आहे, त्यामुळे आपण पुढचे अनेक भाग या सगळ्याविषयी चर्चा करणार आहोत, तुमच्याकडनं मार्गदर्शन करून घेणार आहोत. परंतु आज तुम्ही इथे आलात आणि या सगळ्या विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया याच विषयासह. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट.